आपण ॲडिशन्स करतो, अजून नवीन कल्पना आणतो. जसं मी म्हणलं वेस्ट टू मेरागन मार्ग आपण आम्ही गोव्याहून मी गोवा नावेली साऊथ गोवा आमदार आहे आणि माझ्या पंचायतीचे सरपंच संतोष नाईक, उपसरपंच सायमन, पंचायतीचे मेंबर साई राजाध्यक्ष विद्याधर आल्लेकर, संपदा नाईक, मिशेल आणि गावचे आमच्या असे प्रमुख, तसेच आज आमच्याबरोबर आहे वेंगुर्ला नगर परिषदेचे CEO, माजी नगरसेवक आणि तिथले कर्मचारी वर्ग. आज आम्ही मुद्दाम आम्हाला कोणीतरी सांगितलं की तुम्ही वेंगुर्ला जाऊन एक वेगळा बघा की ते लोक कसे कचरा सेग्रेशन करतात आणि कचऱ्यापासून काय काय त्यांना उत्पन्न मिळतं आणि ते किती स्वच्छ त्यांचे ते ठिकाण आहे आणि त्या आजूबाजूला घरं आहे ते एक बघायला यावं असं कोणतरी आम्हाला सांगितलं. त्यामुळे मी आज मुद्दाम इकडे भेट दिलेली आहे आणि खरोखर पाहून खूप आनंद झाला की वेंगुर्ला नगर परिषदेने खूप मेहनत कष्ट घेऊन हे वेंगुर्ला शहर नंबर 1 केलेलं आहे, कचरामुक्त केलेलं आहे आणि त्यांना सरकारतर्फे बक्षीसं पण मिळालेले आहे. हे ऐकून खूप सुंदर आणि एक अभिमान वाटतो की आज आम्ही त्यांच्या या प्लांटवरती आलेलो आहे आणि प्लांटवरती आम्ही बघितलं मशिनरी कशा चालतात, त्यामध्ये कचरा कसा घालतात, ते सेग्रेशन कसे करतात, प्लास्टिक कसे सेपरेट असतात, ग्लास बॉटल कसे सेपरेट असतात आणि त्यांना इथले लोक येऊन ते किती पैशामध्ये विकत घेतात आणि ते सारं बनते, ते सारंसुद्धा ते विकतात 10-12 रुपये किलोमध्ये. आणि आज आम्ही बघितलं की त्यांना लाईटची सुद्धा त्यांना गरज पडत नाही. त्या कचऱ्यापासून ते बायोगॅस उत्पन्न होते आणि त्यामधून हे सर्व प्लांट चालू होतो. हे सुद्धा बिन खर्चाशिवाय हे होत आहे, फक्त कर्मचाऱ्यांना तेवढाच खर्च होतो. हे पाहून खूप चांगलं दिसलं की आम्ही पण असा प्रयोग करण्याचा विचार मनात आलेला आहे. आम्ही मुद्दाम त्यासाठी आमच्या पंचायतीचे मेंबरला आणलं होतं, ते पण त्यांना सुद्धा खूप चांगलं दिसलेलं आहे आणि अवश्य वेंगुर्ल्याचे हे आम्ही काहीतरी घेऊन आम्ही गोव्यामध्ये जाऊ आणि गोव्यामध्ये सुद्धा असं काहीतरी करून आमचं गावसुद्धा स्वच्छ ठेवण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहे. आज मुद्दाम आम्हाला CO, म्युन्सिपालिटीचे सर्व सभासद, कर्मचारी वर्गाने आम्हाला चांगलं आमचं स्वागत केलेलं आहे आणि त्यासाठी दिवसभर आमच्याबरोबर ते ठिकठिकाणी आम्हाला फिरून दाखवलं आहे. त्यासाठी त्यांचे पण आभारी आम्ही आहोत आणि परत त्यांना सर्वांना धन्यवाद देतो. गोव्यात पर्यटनासाठी गोवा प्रसिद्ध आहे आणि गोव्यामध्ये बाहेरून पर्यटक येतात आणि प्लॅस्टिकचा मोठ्या प्रमाणात समस्याही गोव्याला सुद्धा आहे, तर त्याच्याबद्दल तुम्ही काय तसं शहरामध्ये ते आमचे प्लांट बी चालू आहे. आम्ही शहरामध्ये पडत नाही, आमची पंचायतमध्ये पडत, तिथे थोडा प्रॉब्लेम असतो. शहरामध्ये आमच्या म्हणजे ज्या आमच्या राजधानी आहे, मग कलंगूट एरिया आहे, टुरिस्ट येतात, त्या स्पॉटमध्ये आमच्या टुरिझम डिपार्टमेंटमार्फत चांगलं काम असतं, तिथे काही प्रॉब्लेम होत नाही. फक्त पंचायत एरियामध्ये थोडं प्रॉब्लेम असतो कारण त्यांना जागा मिळत नाही. लोक तक्रार करतात की इकडे जर प्लांट घातला तर आम्हाला वास येणार. पण मुद्दाम आम्ही हे बघायला आलो आणि आज आम्ही या प्लांटामध्ये आम्ही जेवण करणार आहे, हे सुद्धा आम्ही गावामध्ये लोकांना सांगणार आहे. म्हणजे लोकांचा एक मनात एक भीती आहे की प्लांट घातला तर वास येतो, पण आम्ही बघितले की चारी बाजूला घरं आहे आणि लोकांची बी प्रतिक्रिया मी बघितली की लोकांना तर कुठला त्रास होत नाही. हे आम्ही आमच्या लोकांना पटवून देणार आहोत. तसं आमच्या गोव्यामध्ये थोड्या पंचायतीच्या सुद्धा संपूर्ण कचरा विल्हेवाट करतात. थोडक्यात पंचायती आहे त्यांना जागा न मिळाल्यामुळे एक थोडं प्रॉब्लेम होत आहे. आज आम्ही एक शॉर्ट जाग्यामध्ये असं आम्ही करू शकतो हे आम्ही पाहिलं आहे. त्यांचं हे आम्ही बघून अवश्य आम्ही काहीतरी सुधारणा करणार आहोत.